नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मस्त खमंग अशी लाल भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। साहित्य: लाल भोपळा घेतलाय, मीठ आहे चवीपुरतं, फोडणीसाठी मोहरी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, चिमूटभर हिंग, 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, ओला नारळाचा चव आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि याबरोबर आपल्याला 1 चमचा तेल लागेल। साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे। फोडणीसाठी 1 चमचा तेल गरम केलंय, यामध्ये आपण मोहरी घालूयात। मोहरी मस्त तडतडली की मग जिरं। मोहरी चांगली तडतडली म्हणजे आपली फोडणी पक्की झाली असं समजावं। जर मोहरी तडतडली नाही याचा अर्थ आपली फोडणी कच्ची आहे आणि मग ते भाजी खाताना किंवा तो पदार्थ खाताना ती दाताखाली कचकच आणि कडवट लागते। मोहरी इथे मस्त तडतडती आहे। आता यामध्ये जिरं पण व्यवस्थित फुललं पाहिजे। हिंग घालूयात, कढीपत्ता। आता गॅस बंद करते मी। आता या फोडणीमध्ये आपण लाल तिखट घालतोय। लाल तिखट करपू नये म्हणून मी गॅस बंद केला। हे मिसळून घ्यायचं। तर गॅस पुन्हा चालू करते। तर यामध्ये आपण हा भोपळा घालूयात, जो आपण त्याचे साल काढून भोपळा या ठिकाणी मी असा बारीक पीस करून घेतलाय। आता हा भोपळा आपल्याला व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा। यामध्येच आपल्याला घालायचं मीठ चवीपुरतं। मिठामुळे या भोपळ्याला पाणी सुटायला मदत होते। मस्तच खमंग असा सुवास येतोय। आता यामध्ये आपण 1 चमचाभर फक्त पाणी घालूयात आणि हा भोपळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे झाकण ठेवून। 5 ते 6 मिनिटात हा शिजून तयार होतो। मस्त खमंग अशी फोडणी बसली आहे। मध्यम आचेवर फक्त 5 मिनिट मी हा भोपळा वाफवून घेतलाय। आता आपण चेक करूया। आहा, मस्त मसाल्याचं मस्त कोटिंग आलंय या भोपळ्याला आणि येस, व्यवस्थित शिजलेला पण आहे मस्त। आता यामध्ये आपण हे ओला खोबऱ्याचा चव घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळून 1 मिनिट फक्त आपण आता हे परतून घेऊया। मस्तच 1 मिनिटभर मी हे परतून घेतले। आता गॅस बंद करते आणि आपली ही झटपट अशी लाल भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे। आता तुम्हाला ओलं खोबरं नसेल आवडत तर इथे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट पण तुम्ही वापरू शकता। डब्यासाठी अशी ही झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी आहे। पोळीबरोबर अप्रतिम लागते किंवा साईड डिश म्हणून भाताबरोबरही सर्व करू शकता। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीवर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।